सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। महाराष्ट्र शासनाचे सांस्कृतिक कार्य मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या संकल्पनेतून सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय आयोजित 3 दिवसीय असंघटित लोककलांचा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे। मात्र या कार्यक्रमाला उपस्थित प्रेक्षकांचा 3 अंकी आकडा सुद्धा पार झाला नव्हता। त्यामुळे सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे उत्तम व सांस्कृतिक मेजवानी असणारे कार्यक्रम नक्की कोणासाठी आयोजित केले जातात? मोफत प्रयोग असूनही प्रेक्षक अशा चांगल्या कार्यक्रमांना का मुकतात असा प्रश्न यामुळे निर्माण होतो आहे। पाहूयात। येथील बॅरिस्टर नाथपाई सभागृहात सांस्कृतिक कार्य संचालनालय महाराष्ट्र राज्य यांच्याकडून 22, 23 व 24 मे या 3 दिवसांकरिता या असंघटित लोककलांचा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे। त्याचं उद्घाटन मोठ्या दिमाखात संपन्न झालं। यावेळी नाट्य दिग्दर्शक, अभिनेते गणेश ठाकूर, अभिनेत्री सोनल लेले, मळेवाड उपसरपंच हेमंत मराठे, सावंतवाडी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सचिन रेडकर, ज्येष्ठ पत्रकार अभिमन्यू लोंढे, प्राध्यापक रुपेश पाटील, विनायक गावस, प्राध्यापक डॉक्टर ND कारवेकर, आर्यन देसाई आदी उपस्थित होते। यावेळी श्री ठाकूर यांनी मनोगत व्यक्त केलं। आजच्या डिजिटल युगात प्रेक्षक चांगल्या कार्यक्रमांना येत नाहीत अशी खंत त्यांनी व्यक्त केली। असंघटित लोककलांचा महोत्सव ही श्रोत्यांसाठी मेजवानी असून लुप्त झालेल्या लोककला पाहण्याची संधी आहे असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं। दरम्यान साधारण 3 महिन्यांपूर्वी या सभागृहात सांस्कृतिक संचालनालयाचं निरूपणकार गणेश शिंदे यांचं ज्ञानियांचा राजा मोगरा फुलला हा संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या अलौकिक जीवनचरित्रावर आधारित विशेष आध्यात्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला होता। मात्र त्यावेळी प्रेक्षकांची असणारी उपस्थिती प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी ठरली। आजही असंघटित लोककलांच्या महोत्सवात असं चित्र बघायला मिळालं। शुक्रवारी करपल्लवी गोंधळी, बहुरूपी धनगरी ओवी, हेळवी लोककलावंत, फुगडी आणि झिम्मा आदी लुप्त होत चाललेले कार्यक्रम पार पडत आहेत। तर शनिवारी आदिवासी पाटा गायन, खेळे कळसूत्री बाहुल्यांचा, धीरोधीरो नृत्य, मयूर नृत्य आणि लंगी बंजारा नृत्य, रविवारी कोकणची लोककला परंपरा समृद्ध करणारं दशावतार नाटक, कोळी नृत्य, सोंगी मुखवटे, दिमडी, ढोलकी, ढोलताशा वाद्यवृंद, जुगलबंदी आणि भारूड यांसारख्या प्रसिद्ध कला प्रकारांसह लोककलांचे सादरीकरण प्रेक्षकांसाठी विशेष ठरणार आहे। मात्र मोफत असणाऱ्या या कार्यक्रमांना प्रेक्षक का उपस्थित राहत नाही हा मोठा प्रश्न आहे। सावंतवाडी ही नाट्यकला संस्कृतीची भूमी असून येथे मोठा प्रेक्षक वर्गही आहे। सांस्कृतिक क्षेत्रात योगदान देणाऱ्या अनेक संस्था येथे कार्यरत आहेत। मात्र या कार्यक्रमांना असणारी अनुपस्थिती बघता नियोजनात आयोजक, संयोजक कमी पडतात की सांस्कृतिक कार्य विभाग केवळ कार्यक्रम संपन्न करण्यापुरतीच मर्यादित राहतात असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय।